नमस्कार. स्वागत आहे तुमचं मराठी किचनमध्ये. कोबीच्या थापून केलेल्या वड्या तुम्ही केल्या असतीलच. आज मी कुरकुरीत अशा वड्या कशा करायच्या ते दाखवणार आहे. ज्यांना कोबी आवडत नाही ते देखील या वड्या आवडीने खातील. नक्की करून बघा. अर्धा कोबी घेतला आहे. कोबी बारीक किसून घ्यायचा आहे. शेवटी जो भाग राहतो तो किसायला जमला नाही तर बारीक चिरून देखील घालू शकता. किसलेला कोबी 2 कप भरला आहे. यामध्ये भरपूरशी बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आहे. कोथिंबीर भरपूर असली की कोबीचा एक उग्र असा जो वास असतो तो जाणवत नाही. 10-12 पाकळ्या लसूण आणि आवडीनुसार 3-4 हिरव्या मिरच्या वाटून घेतल्या आहेत. तो ठेचा यामध्ये घातला आहे. सुरुवातीला 1 कप बेसन पीठ घातलं आहे. 2 टेबलस्पून किंवा 2 मोठे चमचे तांदळाची पिठी घातली आहे. वड्या छान खुसखुशीत होतात. नसल्यास 2 चमचे बारीक रवा घालू शकता. चवीप्रमाणे मीठ घातलं आहे. छोटा अर्धा चमचा ओवा घातला आहे. धणेजिरे पूड घालायची असेल तर ती देखील घालू शकता. 2 चमचे तीळ घातले आहेत. वड्यांमध्ये अधूनमधून तीळ लागले की छान लागतात. छोटा अर्धा चमचा हिंग घातला आहे. छोटा अर्धा चमचा हळद घातली आहे. हे सगळं साहित्य आधी एकत्र करून घेऊयात. कोबीच्या किसाला पाणी सुटतं, त्यामुळं किसला की लगेच वड्या करायला घ्या. 1 चमचा तेल देखील सोडलं आहे. कोबीच्या किसाला भरपूर पाणी सुटतं, त्यामुळं जादाचं पाणी घालायची आवश्यकता नाही. पीठ बरंच सैलसर आहे, त्यामुळं अजून 1 कप बेसन पीठ वाढवलंय. अशा प्रकारे 2 कप बेसन पीठ यामध्ये मावलं आहे. खूप जास्त पीठ देखील घालू नका, कोबी लागला पाहिजे. त्याचप्रमाणे खूप घट्ट पीठ देखील मळायचं नाहीये. असे रोल वळता आले पाहिजेत. शेवटी अगदी चिमूटभर खाण्याचा सोडा घातला आहे. सोडा घातल्यामुळं वड्या आतून जाळीदार आणि हलक्या होतात. पण लक्षात ठेवा, सोडा जर जास्त झाला तर रोल फुटू शकतात. वड्या नीट कापता येत नाही. त्यामुळं चिमूटभरच सोडा घालायचा आहे. खाण्याचा सोडा पिठामध्ये एकसारखा मिक्स करून घेतलाय. पातेल्यात 1.5 ग्लास पाणी उकळायला ठेवलंय. चाळणीला तेल लावून त्यावर ठेवली आहे. याप्रमाणे सगळ्या पिठाचे रोल करून घेतलेत. झाकण ठेवून कोबीचे हे रोल 12 ते 15 मिनिटं वाफवून घ्यावेत. गॅस मध्यम आचेवर ठेवला आहे. 15 मिनिटांनंतर गॅस बंद केला आहे. रोल पूर्णपणे थंड झाल्यावरच वड्या कापता येतात. हे रोल जर का फ्रीजमध्ये थोडे गार करून घेतले तर अगदी पातळशा वड्या कापता येतात. याप्रमाणे वड्या कापून घेतल्या आहेत. वड्या अशा हलक्या झाल्या आहेत. तळण्यासाठी तेल गरम करायला ठेवलं आहे. 2 चमचे कॉर्नफ्लोअरमध्ये पाणी घालून पातळ अशी पेस्ट तयार केली आहे. दुधाप्रमाणे पातळ पेस्ट आहे. यामध्ये कोबीची वडी बुडवून तेलात सोडावी. कॉर्नफ्लोअरची पेस्ट लावल्यामुळे काय होतं, एकतर वड्यांचं आवरण कुरकुरीत होतं आणि दुसरं म्हणजे वड्यांचे छोटे छोटे कण तेलात तळताना सुटत नाहीत. या वड्या तळण्यासाठी जास्त तेल लागत नाही, त्यामुळं छोटीच कढई वापरली आहे. तुम्हाला जर वड्या तळायच्या नसतील तर तव्यात किंवा पॅनमध्ये शॅलो फ्राय देखील करू शकता. मध्यम आचेवर खरपूस रंगावर वड्या तळून काढल्या आहेत. वरून कॉर्नफ्लोअरचं आवरण असल्यामुळं या वड्या जास्त वेळ कुरकुरीत राहतात. कॉर्नफ्लोअर न लावता देखील या कोबीच्या वड्या तळू शकता. खरपूस रंगावर वड्या तळून काढाव्यात. वड्या आतपर्यंत तळल्या गेल्यामुळं अगदी खमंग लागतात. या वड्या गरम गरमच खाव्यात. लसूण आणि भरपूर कोथिंबीर घातल्यामुळं या वड्यांना खूप छान चव येते. अगदी कोथिंबीरीच्या वड्यांप्रमाणे लागतात. आतमधून या वड्या घट्ट न होता छान अशी जाळी पडली आहे.
त्याचप्रमाणे तुम्हाला याची रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट्सद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.